ए सुंदरी, तू नित्य इतकं दूर दुखून चमकून येऊच गो. होई मम्मा, इतलं दूर दुखून चमकून येऊन थंय पुरा घरचे काम करून आणि अपा चमकून येता. मिगेल घरा परिस्थिती अशीच. ओ थंय कोण गो निद्दलेले? तुका बमून नाही गो तो? होई मम्मा, थंका ते चोरानं तशी अवस्था करून घालला. हा हगोर मम्मा. हा आणि चिके हगूर लयत मम्मा. त्या चोरांक तुम्ही येईलीन म्हणून कळला रे. मक्षी बागला दकून चुकून उच्चा कसती. हगोर मम्मा. ओ बेबी, टाइम झाले. हाव आणि घरा का वत्ता? सॉरी, घरा का नाही. हाव हॉस्टेल का वचू का? आता लास्ट बस असं नव्हे. तांतू वचू का रे मारया? अय्यो बेबी, इतलं वचका येतो. वई, हाव आता वक्की वक्की वचू का? मगिरी हॉस्टेल वार्डना का डाऊट येता. तिथं ऑलरेडी मिगेल वेरी डाऊट आईला. हाव मॅनेज केला. आता आणि तिका डाऊट आईला रे. ती मगिरी मिगेल मानतुकानी फोन केला रे. मगिरी प्रॉब्लेम देते नव्हे. बाबा, वच्च सोडी. आहा, आणि थोड्या वेळ प्लीज. हा, ते उल्हाची पडेल रे. मम्मा, हगुरा उल्ला नक्कती. ओ बाबा, हाव आता वत्ता. पळे तुगेले कतेरी हाव कितले त्याग करता पळे. हाव पुढे काररी वत्तसिली. आता कोणाका कळूनच म्हणू हाव बसर येता. ओ बाबा, बेजार कोरणे नका. ओके, ओसा आणि कसं करचे? ओ बाबा, हाव आणि वापस येत नव्हे. वाय यू सॅड? नो बाबा, अशी कर नका. मका मस्त बेजार दत्ता. हाव आणि वत्ता. ओके बाय. टेक केअर ऑफ युअरसेल्फ. हा, ही अंगेल निकिता. ती हंग कसं काम? मम्मा, दई कोणू चिके हगुरुले येत मम्मा. सुरेर हाव वत्ता. मगीर तुम्ही येती. हो सुंदरी, तू कसले का हंगा आईली? ते प्रश्न हाव तुक निमगू का? इत्याक मारी हे मिगेल घर. मिगेल घराक येऊन मक्का निमगीत मो तू. ओहो, हे तुगेले घर? तो तो नितीश तुगेले. हा, नितीश. कोणते नितीश? थई भितरी असमो. तो तो मिगेले बॉयफ्रेंड. तो तो तुका. ओ हो, तुका बॉयफ्रेंड असवे? मानतू तू हंगा. हा, कसं ने? तुका बॉयफ्रेंड असवे? हा, इतके दिवस तू पुरा केलेले नाटक वे. हा, मिगे लगी एक फटी सांगून दुड्डू खेळचे. अन्न लगी मिगे वे नाक नतील सांगतवे तू. मानतू मिगेले उत्तर ऐका मानतू. बदमाश, खई वत्रे तू वा? हा, तू वा टीचरनी सिरकत असेल तर ना तू धावून होता नव्हे. हेंची नव्हे तू लवकरची रीती. सौभाग्य, तू हंग हंग कशी आईली? अयो, हंग कसं तस? सुंदरी, हे पुरा कोण? हा म्हणजे सौभाग्या. यारे यारे हेकडे यात की नाव तांडून हडचे. थई दोग जण डरले सती. तुक दोन तांडून हडते ती. ना ना सौभाग्य, हाव थे येऊचक दाय ना. हा, येऊचक दाय नव्हे. माये सुंदरी माई, तुम्ही प्रचिक हेकडे येती. चोर हंगस पळे येती. यारे यारे बदमाश. माये ओके धरा थक्का. चोरूस चोरू माई चुकून गे नक्का धराती. अयो अयो, मगेले नितीश का कसले प्रॉब्लेम कर नकती. तो तो मिगेले लवर. हाव तक्का होडी का कोण घेता. प्लीज प्लीज तक्का कसले कर नकती. मका पनिशमेंट दी येती. तक्का पनिशमेंट नका नका. हा, हो नितीश वे. ओ
तो राकेश नव्हे तर कशाला तुम्ही अश करतास ती एक एककडे एक नाव दवन घेऊन छिले चढवेल जीवन आवडतं खेळतोय तू तुका असं नीच अंक अशी सोडली म्हणारी आणि किती छले चढवाल जीवन वाईट कर का की मी गेले नितीश कसं नाही प्रॉब्लेम कर नकती मी गेले नितीश तका मार नकती प्लीज का मारची नाही पोलीस स्टेशन हॉर्न देऊ का तशी तका बुडवून घाल का मामा तका फर्स्ट पोलीस स्टेशन खोरकला त्याच्यानंतर हा तका घरा होता तका हातपाय मोड मोगी तक पळून घेता ये तू कोण हु आर यू तो मी गेले नितीश तक कशाला तू तशी उलायता तू कशाला तका हरता तो मी गेला बॉयफ्रेंड तो ये मूर्ख छलिये हो एकलो नंबर 1 फटिंग गो तू गेला की नितीश हंगा राकेश आणि मी गेला की सतीश अशी नाव चेंज कोण कोरनु किती जणाला जीवन वाईट केला की तुका गोतसवे हाव तका हळडी कोण घेतला तो मिगेल बम्मुड माके चरडस मका हा तू गेले बम्मुड कसे नाही सांगतस तू होई हो मिगेल बम्मुड मका हळडी कोण घेतला हाणे एक चरडा काही दिला आणि मिगेल काम मिगेला कसेल दुट्टू प्रति एक घेतला हो मगिरी मका हात देऊन धावलं अशी हाणे मस्त चल्ले चढवल जीवन वाईट केला गोतसवे तुका हा हे बतावे बदची हाणे अशी पुरा केला मल्हारी मिगेला कसेले दुट्टू हंग कसन देतस म्हण कोणे पुणी माग सांगतावे त्या राकेश कशाला तुम्ही अशी मारतास ती मम्मा आणि मार्ची डब्बा येत मम्मा हा सद्यंतु इतल्यांतु पुरा दल्लवे तक खुशी भवती आता फर्स्ट हक्का पोलीस स्टेशन होरनु पोलिसांच्या देऊन सोडिया त्यांनी हक्का बोडोनु बुटापायन मस्तुनु हातपाय मोड घालताती त्यात पुरा समजत मम्मा हा नाक मम्मा फर्स्ट हक्का पोलीस स्टेशन खोरिया होई को तू सांगची करेक्ट फर्स्ट हे बदमाशक पोलीस स्टेशन खोरिया